आणि तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, जर तुम्हाला सुद्धा शिर्डीला जायचं असेल विदाउट एनी ट्रबल तर माझ्यासारखी ट्रीट वापरा. मी ही ट्रीट गेली 5 वर्ष वापरतो आहे 2015 पासून. ती म्हणजे अशी. वेलकम बैक टू माय चैनल एवरीवन. ऑफ यू गाइस एंजॉय योर लाइफ विद फिट एंड फाइन. ऐसे कहते हैं शिरडी वही जाते हैं जिन्हें बाबा बुलाते हैं. और पिछले कुछ दिनों से, इनफैक्ट दुबई से आने के बाद मेरा बहुत दिनों से प्लान था कि मुझे शिरडी जाना है. बट प्लान कुछ बन नहीं रहा था और आज प्लान बन गया है. तो सब बुकिंग की, प्लानिंग की और प्लानिंग करने के बाद ऐसे पता चला शिरडी बंद है. निकले तो है अभी शिरडी, अभी क्या पता बाबा बुला रहे या नहीं बुला रहे. बुलाएंगे तो भी अच्छा है, नहीं बुलाएंगे तो भी अच्छा है. आणि पहिल्यांदा मी आज माझ्या ऑफिसच्या कलिगसोबत जात आहे. हा हे राज आणि बाकीचे तिघं कुठे? 1 मिनिट. आणि हे तिघं जण सुबोध, दत्ता आणि सचिन. सो निघतो आता. चेहरा नाही दिसला होता त्या टायमावर. हा एक आता दिसला चेहरा. टी ब्रेकला थांबलो आहे. मी टी तर पिणार नाही, गरम उकाळा पिणार आहे. रात्रीचे 1:37 झालेत. संगमनेरला पोचलो आहे. टेम्परेचर अराऊंड आहे 16 डिग्री. थंडी म्हणावं तितकी जास्त वाटत नाही आहे, पण थोडी बोचक आहे, थोडी टोचते आहे. दिसत नाही थांब. असं नाही, मी पण नाही दिसत. हे असे ह्या साईडने या साईड नाही की या साईड. असं आहे. वांग्या उलटा आहे ना. असं आहे वांग्या, ए बटाट्या रताळ्या असं जास्त क्लिअर असं व्हिडिओ आहे पण ह्याला आपण पॉज करून फोटो घेऊ शकतो. चांगली आहे दूध, खरंच चांगलं आहे. खरपूस मस्त टेस्ट लागते. सो जस्ट पोचलो आम्ही शिर्डीमध्ये. रात्रीचे वाजले 3:28. फ्रेश होणार. फ्रेश झाल्यानंतर जाणार आम्ही पहिल्या काकड आरतीला, असा आमचा प्लॅन ठरलेला. त्यानुसार आम्ही व्यवस्थित बरोबर 4:30च्या आधी, 1 तास आधी, इनफॅक्ट 1 तास आधी आम्ही पोचलो आहे शिर्डीमध्ये. पटापट जाणार काकड आरतीला. आणि तिथे नो फोन, नो कॅमेरा, नो एनिथिंग. सो माझे मोबाईल, फोन, कॅमेरा सगळं गाडीमध्ये असणार. मी परत तुम्हाला आल्याच्यानंतर अपडेट देईन. ओके. तर 4:30 वाजता आम्ही लाईनमध्ये उभं राहिलो. 5:30 वाजता आमचं दर्शन पूर्ण झालं. आणि निघता आम्हाला वाजले 5:45. 5:45 वाजता निघाल्यानंतर काही अंतर पुढे आल्यानंतर आम्हाला असा स्पॉट दिसला की जिथे आम्हाला शेकोटी करायची जाम इच्छा झाली. त्यामुळे तिकडे आम्ही शेकोटीची तयारी करतो आहे. आणि ह्या साईडने सूर्य उगवताना व्ह्यू येईल. सो तो मी प्रयत्न करतो कॅप्चर करायचा ड्रोनमध्ये माझ्या, कारण ड्रोन पण मी घेऊन आलो सोबत. ही शेकोटी पेटली. हा आलो. येस, पास आहे इथं.
पुढे आल्याच्या नंतर आम्हाला डाळिंबाची शेती आणि मत्स्यपालनाची शेती दिसली आहे. माशांची शेती, मत्स्यपालन म्हणजे असं ऐकण्यात आहे की ते करण्यासाठी सरकारसुद्धा पैसे देते. बघूया किती पैसे देते, माहीत तर नाही पडणार, पण कळेल तरी किती शेती काय असते म्हणून. दिसत नाहीये पण तुला हां हा बघा बघा, तिकडे 2 बघ, 1 2 3 कारण का ते असं हे असतं डाळिंबाचं फूल. त्यानंतर हे बनतं असं डाळिंब. हे मला आधीपासून माहिती आहे, कारण आमच्या पण गावी डाळिंबाचं झाड आहे, त्यामुळे मला ह्याच्याबद्दल माहिती आहे. त्यामुळे मी लांबून बघितल्याच्यानंतरच ओळखलं की हे डाळिंबाचे झाड आहेत सगळे. फायरिंग कधी आवाज आपली फायरिंग फुलाची ना, हे लागला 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 तेव्हा तिथे लागला तेव्हा चला मागे लागला मागे. तर काढा आता आमच्या दोघांमध्ये बघू कोण मास्टर. तेव्हा इथे लागला, इथे लागला. थांब थांब थांब. रेडी रेडी. बघू मला मारायला. यस लागला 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 तुला पण मारलाय त्याने सचिन, तुला पण मारलाय. ते बघ ते बघ. एक्साइटेड में एडा. नशीब गाडीवर काय नव्हती, समोरून गाडी नव्हती. अरे हा शूज घसरला झाला. नाही ते घसर. सचिन कसा पडलास? म्हणजे माराय कधी गुच्चा गुच्चा इथे. अरे बेटे ने दिया होता रे, अभी बेटा ऐसे चुभता था ना, फिर मजा आता था. तू हा व्हिडिओ बनवला पडलेला? नाही नाही कॅमेरा उचलून पण बनवला. कॅमेरा लांब होता आणि तू खाली पडलेला तोपर्यंत. मी ह्याला मारणार ना, हे बघ इथे हा शूज आहे ना, प्रूफ झाला. मला काय वाटलं की सरकून तो डायरेक्ट त्याला जाऊन आपटला गाडीला. चलो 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 चलो, अभी नेक्स्ट स्टॉप नाश्ते का स्टॉप. और एक फ्रेंच फ्राइज. फ्रेंच फ्राइज नहीं है. क्या बात नहीं है ना, नहीं है फ्रेंच फ्राइज. होतं इथं. फ्रेंच फ्राईज नाही. ॲक्च्युली आम्हाला लागले खूप भूक. रात्री जेवण केल्याच्यानंतर काही खाल्लं नव्हतं, त्यामुळे आता नाश्ता करायला बसलो आहे. नाश्ता करणार आणि मग घरी. साडे 10 वाजता मी निघालो नाश्ता करून आणि आता वाजले 12:30, म्हणजे कंप्लीट 2 तास लागले आम्हाला घरी पोचायला. रात्रभर अजिबात झोपलो नाही. मी एकटाच होतो ड्रायव्हिंग करणारा, त्यामुळे माझी तर काही झोप झाली नाही. त्यामुळे मला आत्ता आली जाम झोप. आता जाणार झोपणार. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, जर तुम्हालासुद्धा शिर्डीला जायचं असेल विदाऊट एनी ट्रबल, तर माझ्यासारखी ट्रीट वापरा. मी ही ट्रीट गेली 5 वर्ष वापरतो आहे, 2015पासून. ती म्हणजे अशी की जर तुम्हाला शिर्डीला जायचं असेल विदाऊट एनी ट्रबल, तर काय करायचं आहे, जर तुम्ही शिर्डीच्या आसपास राहत असाल अराउंड 200 ते 250 किलोमीटरच्या रेडियसमध्ये, तर संध्याकाळी तुमच्या घरातून निघायचं 9:30-8 वाजता. तर शिर्डीमध्ये पोचायचं आहे 2-2:30च्या दरम्यान. मॅक्सिमम तुम्हाला 3:30 वाजतील. त्यानंतर फ्रेश वगैरे होऊन 4:30ची असते पहिली आरती, ती आरती अटेंड करायची. 4:30 ते 5:30 1 तासामध्ये तुमचं दर्शन होऊ शकतं. 5:30 वाजता पुन्हा बाहेर आल्याच्यानंतर जे काही पब्लिक ट्रान्सपोर्टेशन आहे, ट्रेन म्हणा, ST म्हणा, किंवा तुमचे स्वतःचे व्हेकल असेल तर ती, त्याच्याने तुम्ही पुन्हा तुमच्या घरी जाऊ शकता. तर ही ट्रीट गेली मी 5 वर्ष वापरतो. 2015पासून मी वापरतो. मला पण कधी इच्छा झाली तर मी फ्रायडेला नाईटला निघतो, सॅटर्डेला सकाळी मी पोचतो दर्शन आणि पुन्हा घरी मुंबईला. तर असं तुम्ही करू शकता. तुम्हाला कोणताही त्रास होणार तर तुम्हाला फक्त काही करावं लागणार नाही. तुम्हाला फक्त तुमच्या झोपेवर कंट्रोल करावं लागणार. झोप कशी कंट्रोल करायची त्याचा पण फंड आपण नंतर सांगतो. सो बस मला आली पण ॲक्च्युली आता झोप, कारण सकाळी दाबून नाश्ता केला आहे. वाटत नसेल पण
जर अजून काय असेल तर विचारलं तर विचारू शकतो, नसेल तर बस आवडला तर लाईक करा, नाही आवडला तर डिसलाईक करा आणि काही असेल तर कमेंट करून मला कळवा. आता जातो झोपतो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, अलविदा, टेक केअर अँड लिव्ह युअर ड्रीम्स माय हॅपी फ्रेंड्स. बाय बाय.